परिचय. मी अनिल वामनराव भोरे, अष्टाकासा येथील रहिवासी आहे. बरं, हे किती आपण हे ऊस किती महिन्याचं आहे सध्या आता? मागच्या वर्षी फेब्रुवारी अखेरला तोड झाली. खोडवाचा ऊस आहे. खोडवायचं 8,005 जातीचं बरं ऊस आहे. प्रॉपर आपण कुठले? अष्टाकासा तालुका लोहारा. तालुका लोहारा. हा. हे आपण यासाठी आपण काय वापर केलेला? आम्ही याच्यामध्ये रासायनिक खत 3 टप्प्यात दिले आणि प्रत्येक टप्प्याच्या वेळेस युरियाला प्रत्येक 50 किलो युरियाला 1 मल्टीप्लायरचं 1 किलोचं पाकिट वापरलेलं आहे. त्याला कोटिंग करून वापरलेलं आहे. ते वापरल्यामुळं आपल्याला ह्या ऊसात काय फरक? फरक म्हणजे कसं आहे, खोडवा आता एका खोडव्यापासून एका ऊसापासून 7-8 त्याला नवीन फुटे फुटलेले आहेत आणि ऊसाची जाडी पण वाढलेली आहे आणि उंची पण आहे. उंची आता बघितलं आपण तर साधारणतः 17-18 कांड्याचा ऊस आहे. 7 महिन्यामध्ये 17-18 कांड्याचा ऊस आहे आणि जाडी बी आहे. साधारण ॲव्हरेजली एका ऊसाचं 7-8 किलो वजन बसेल असं माझा अंदाज आहे. आपण आता किती वर्ष म्हणजे आपण राहुरी कृषी विद्यापीठमध्ये नोकरी होतो? हो. किती वर्ष? मी 9 वर्ष झाले. 9 वर्ष. हे आता तुम्ही त्या फील्डमध्ये आपल्याला अनुभव जास्त नाही, मी फील्डमध्ये नाही म्हणजे एक तुम्हाला सगळं माहिती आहे शेतीमध्ये. ह्या मल्टीप्लायरचा वापर मी केलेला नव्हता. मी पूर्वी करतच नव्हतो. त्यावेळेस समजायला लागलं, तुम्ही आमचे संपर्क साधला की असं मल्टीप्लायरचे असे फायदे आहेत. तेव्हापासून मी माझ्या या बागेत शेतीमध्ये वापरतो आणि कोरडवाहू शेतीमध्ये पण वापरतोय. म्हणजे हे तुम्हाला ह्याच्यात बराचसा फायदा आहे. बरं, एकामध्येच दिसते आपल्याला गाडी लागली. बरोबर आहे. गेल्या वर्षी आपण सोयाबीनलाही वापरतो मी आणि उसाला पण वापरतो. आणि जमीन कसं झाली? जमीन आता भुसभुशीत झालेली आहे. जमीन वापरल्यामुळे कठीण होती जमीन, भुसभुशीत पण आहे आणि हवा खेळती राहते. मग इतर शेतकऱ्यांना आपण काय सल्ला देऊ शकतो? नाही, माझा सल्ला असा राहील की रासायनिक खताची बरोबरच हे खत द्या आणि पुढे जाऊन रासायनिक खताची मात्रा कमी करत चला आणि याचं जर प्रमाण वाढलं तर तुमचं उत्पादन खर्चही कमी होईल आणि जमिनीचा पोत सुद्धा टिकून राहील. महत्वाचा मुद्दा जमिनीचे पोत टिकवणं महत्वाचं आहे. तर उत्पादन वाढवणं हा हेतू नाही आहे आणि हे जमिनीचं पोत सुधारणं आणि टिकवणं हे महत्वाचं आहे.